नमस्कार मित्रांनो, माझं नाव जीवन. एक छोटंसं अनबॉक्सिंग करायचं आपल्याला. प्रोडक्ट तुमच्याच समोर आहे, सांगायची गरज नाही. जस्ट आत्ता ओप्पोने लॉन्च केलेलं आहे 3 फेब्रुवारीला ओप्पो Reno 85G. प्रोडक्ट एक नंबर आहे मित्रांनो. ह्याची प्राईस 29,999 आहे. ओप्पोने पहिल्यांदाच 30,000च्या रेंजमध्ये एवढे एक नंबर फीचर्स, खतरनाक फीचर्स दिलेले आहेत ना मित्रांनो. मी तुम्हाला ते सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये ओप्पोने 120 हर्ट्झचा 3D कर्व डिस्प्ले दिलेला आहे. 3D कर्व डिस्प्ले, कर्व आहे, दोन्ही साईडला कर्व डिस्प्ले दिलेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, 108 मेगापिक्सलचा अल्ट्रा क्लिअर पोर्ट्रेट कॅमेरा, एक नंबर. 30,000च्या रेंजमध्ये 108 मेगापिक्सल मित्रांनो म्हटलं ना, मी स्वतः फोटो काढलेले त्याच्यामध्ये, तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला दाखवीन. तिसरी गोष्ट मित्रांनो, मायक्रो लेन्स तुम्हाला माहीत नसेल ना, तर तुम्ही गुगलवरती जावा किंवा क्रोमवरती जावा, तिथं सर्च करायचं मायक्रो लेन्स फोटोग्राफी. तुम्हाला तिथं फोटो येऊन जातील, तुम्हाला कळून जाईल. ती लेन्स तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेली आहे. 40x मॅग्निफिकेशन्स दिलेले आहेत मित्रांनो, एक नंबर. चौथी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये बॅटरी जी बघितली ना तुम्ही, बॅटरी एवढा स्लिम मोबाईल आहे ना, ह्याची बॅटरी तुम्हाला 4800 mAh दिलेली आहे. एवढा स्लिम मोबाईल आहे, पण बॅटरी पण तुम्हाला एकदम मोठी दिलेली आहे. 67 वॅटचा सुपर उक्ता फास्ट चार्जर दिलेला आहे. 4 year ड्युरेबिलिटी, एक नंबर मित्रांनो. ड्युअल स्टेरिओ स्पीकर, वरती पण स्पीकर दिलेला आहे, खाली पण साऊंड स्पीकर दिलेला आहे. तुम्हाला दोन्ही साऊंड, आवाज क्वालिटी जर बघितली ना, एक नंबर. तुम्हाला मी दाखवीन व्हिडिओच्या शेवटला. पाचवी गोष्ट मित्रांनो, अल्ट्रा व्हॅल्यूम मोड, एक नंबर. 200% व्हॅल्यूम मोड वाढतोय सर, 200% व्हॅल्यूम, 200% खतरनाक. ह्या प्राईस रेंजमध्ये ना ओप्पोने एक नंबर फीचर्स दिलेले आहेत. प्राईस फक्त 30,000 रुपये मित्रांनो, एक नंबर.